आज समर्थचा बर्थडे आहे. लगो जर हॅपी बर्थडे बोलले. थँक्यू बोल. थँक्यू थँक्यू. थांब फोटो काढतो तुझा. हस. कायच येतो मंडळी. आज आमच्या समर्थ राणेचा बर्थडे आहे. देवश्री राणे तयार झाली आहे. चला देवश्री चला. केक घेतलास? अरे वा. चला समर्थचा बर्थडे आपण केक कापू मस्त पैकी. हा चला दरवाजा अडकर. समर्थकडे जाऊन आपण केक कापू. चल बाबू चल. दादाचा बर्थडे आहे ना. मंडळी जमा झाली काय सगळी? होय चपला भरपूरच. चला या बर्थडे. समर्थ राणे, समर्थ भाऊराव राणे. किती वर्ष आली रे समर्थ? 14 लागलं. भरपूर मोठं. गेल्या वर्षी भरपूर मंडळ तिने बरोबर आठवीला बरोबर गेला. तू पण ती बोलली दोघी जण आहेत ना. तिघी पण आहेत. आहे ती पण आहे ना. आपला हा कुठे आहे? पप्पू बाळ छोटा मित्र आहे. बोलला मला मित्र आहे मला. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ नाव उगाच नाही ठेवलाय त्याचं. आणि समर्थ आहे तो सगळ्या गोष्टीला. नदीवर तो सगळ्यांची काळजी तोच घेतो. काय ना समर्थ. हातात नारळ धरणे बाबा. मोठं आला. शांतता कशा का? असा बर्थडे आहे भावाचा आहे ना. दाखव तिला दाखव. पकड नारळ गड्ड पकडणार नाही तर पकडते. तसे तिला प्रॅक्टिकल असेल. दाखव दाखव. बर्थडे आहे भावाचा. आता धर नारळ. आता बरोबर तुझा जाऊ दिलं करू. पनीर पण ती समजच आहे ना. मागून परीत ना. परी आली घरी. परी आली घरी. तू बाहेर गेलो का आता? कंटाळतो काय साखर खा. तुळशीदादा पाठी होतं ना म्हणून तो केक बी केलो घरा. पार्टी म्हणजे हा घराकडे. हा घराकडे तास थांबतो. पार्टी द्या समर्थ. हातातच घेता. आता जरा मी ओळखते झाला ना. आजीबाई ओवळते आता.
समर्थची आजी. चंद्रका की घरी आहे ना? घरी आहे? घरी नीलमचा फोन चालू आहे ना. अच्छा हा फोन चालू आहे. कोण आजीच्या हातान खातो ना रे, बाकीच्यांचा हातावर घेतोस काय असा काय? नाही खड्यात लागला आता बोलत चालू आहे फोन आता बसलाय तुला वाटलं पण आमच्याकडे फोन टावर शाळेजवळ जागा वगैरे दिली आहे का नाही? सगळं केबल वगैरे आणलंय ग्रामपंचायतचे केबल. कातळ निघालं ना त्याला तिथे बोरिंग लावणार ते लोक. हो आरती ठेवून दे. आता थांब येऊ दे आजी समोर. तुझा घेते नाही. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर समर्थ. हॅपी बर्थडे टू यू. मे गॉड ब्लेस यू. हॅपी बर्थडे डिअर समर्थ. हॅपी बर्थडे टू यू. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू. आहा हैप्पी बर्थडे टू यू. आहा हैप्पी बर्थडे डियर समर्थ. हॅपी बर्थडे टू यू. अरे बाप रे वहिनीन बघ काय केलंय. डिझाईन बनवलं वहिनीन. थांब मी बरोबर हा थांब. मस्त रे झेंडू इकडे बघ. इथे बघ. पाटील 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 नामदेवाकडे घेतलं. आणि एक काढ. मस्त समर्थ थँक्यू हा आम्हाला बोलवल्याबद्दल. हा समर्थने पार्टी दिली आम्हाला. थँक्यू समर्थ.